ला ली ली लू लू ले लाई लो लव लम लहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. ल ला ली ली लू लू ले लाई लो लव लम लहा. आता पटापट बोलूया. ल ला ली ली लू लू ले लाई लो लव लम लहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.